विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूमिती या विषयाअंतर्गत विरुद्ध कोन, व्युत्क्रम कोन, संगत कोन हे पाहणार आहोत. लिहा. सर्वात पहिले लिहा, कोनाची मापे एकरूप असतात. विरुद्ध कोनाची मापे एकरूप असतात. एकरूप म्हणजे सारखी. विरुद्ध कोनाची मापे एकरूप असतात. एकरूप म्हणजे सारखी. चला बघा आता विरुद्ध कोन कशी होती. ओ बी सी आणि डी. आता विरुद्ध कोन कशी होती. गुणाकाराचं चिन्ह असते. असं गुणाकारामध्ये इकडली कोन आणि हा इकडला कोन दोघं झाले विरुद्ध कोन. अपोजिट अँगल, इकडला कोन आणि इकडला कोन दोघं काय झाले एकमेकांचे विरुद्ध कोन. समजा हा जर कोन असेल 40 अंशाचा तर हा सुद्धा होईल 40 अंशाचा. ठीक आहे. 80 अंशाचा. विरुद्ध कोन एकरूप असतात. ठीक आहे. विरुद्ध कोन एकरूप असतात म्हणून हा झाला 80 तर हा झाला 80 अंश. लिहा. याचा विरुद्ध कोन हे विरुद्ध कोन कसे असतात. गुणाकारात चिन्ह म्हटलं वरचा कोन आणि खालचा कोन एकमेकांचे विरुद्ध कोन झाले. हा 80 तर हा 80. लिहून घ्या. विरुद्ध कोन एकरूप असतात. कोन ए ओ बी होईल. कोन ए ओ बी. कोन कुठे तयार झाला. इथे. म्हणजे ओ मध्ये घ्यायचं बरोबर 80 अंश. कोन ए ओ बी किती झाला. अंश किती आहे 80 अंश. तर मग कोन सीओडी सुद्धा 80 अंश होईल. लिहा. एओबी 80 अंश तर सीओडी सुद्धा 80 अंश. एओबी 80 अंश, सीओडी 80 अंश. कोणाची नावे लिहा. विरुद्ध कोन एकरूप असतात. सारख्याच मापाचे असतात विरुद्ध कोन. विरुद्ध रेषीय जोडणी कोनांच्या मापाची बेरीज 180 अंश असते. मग आता तुम्ही इकडे एक मिनिट फक्त इकडे पहा. आता ही रेषा जर अशी ही रेषा ट्रेक धरली अशी बीसी ही रेषा आणि याच्यामध्ये ही रेषा वरची आहे तर हा 80 असेल तर मग हा किती असेल बरं. कारण रेषीय जोडणी कोनांच्या मापाची बेरीज 180 अंश असते. वरची बाजू पहा फक्त हा 80 तर मग हा किती असेल. हा असेल 100 अंश. 100 अंश कसा आला समजलं का. खालची रेषा पाहूच ना काही सध्या. ही रेषा पाहू नका. वरची रेषा पहा. ही ग्रीन मध्ये दाखवली ही रेषा आणि या रेषेच्या वरची ही एक बाजू काढली. काढलं कशी शिकवलं म्हणजे अशी. आता ही एक रेषा आणि तिची ही. इथलं माप किती आहे 80 अंश. वरचं कोपऱ्यात किती 80. मग हे किती झालं 100 अंश. कारण रेषीय जोडणी कोनांच्या मापाची बेरीज 180 अंश असते. मग आपल्याला एओसी सुद्धा निघाला. एओसी कोन एओसी सुद्धा हे निघाला आपल्याला कोन 100 अंश इकडल्या बाजूचा. आता हा एओसी जर 100 असेल तर याचा विरुद्ध कोन हा होईल इकडला. कळलं. याचा विरुद्ध कोन कोणता होईल 100 चा इकडला बीओडी. मग कोन बीओडी सुद्धा 100 अंश होईल. बीओडी हा सुद्धा काय होईल इकडला 100 अंश. विरुद्ध कोन एकरूप असतात ना. हा 100 तर हा 100. हा 80 तर हा 80. याचा विरुद्ध कोन हा, याचा विरुद्ध कोन हा. समजलं. लिहून घ्या. विरुद्ध कोन एकरूप असतात आणि तुम्हाला परीक्षेमध्ये एक कोन देतात ते दुसरे चारही कोन तुम्हाला काढता आले पाहिजे. एक कोन ते देतील, एक कोन ते देतील, बाकीचे कोन आपल्याला काढता आले पाहिजे. विरुद्ध कोन कोनाची मापे सारखी असतात. रेषीय जोडणी कोनाच्या मापाची बेरीज 180 अंश असते. प्रश्न लिहा. एक कोन दिला आपल्याला त्यांनी तो पण इथे डायरेक्ट दिला आणि तिकडे नाव दिलं तर बाकीचे कोन काढायचे. 4 कोन आहेत तिथं. प्रश्न लिहा. अशा पद्धतीने आकृती काढा. मग घेऊ आपण. विरुद्ध कोन चालू आहे.
विरुद्ध कोण एकरूप असतात. इकडे पहा सर्वांनी काय दिले YMQ 85 YMQ कुठे YMQ इकडे पहा YMQ म्हणजे इथे हा दिला 85 85 हे समजलं पाहिजे तुम्हाला. YMQ 85 दिला. आता तुम्हाला माहिती विरुद्ध कोण एकरूप असतात ना हा 85 तर हा झाला 85 नावाचं बघू नंतर लिहून टाका लगेच. हा 85 तर हा 85 विरुद्ध कोण एकरूप असतात. याच्या विरुद्ध हा आहे अपोजिट अँगल याच्या विरुद्ध हा असतो आणि याच्या विरुद्ध हा असतो विरुद्ध कोण एकरूप असतात. मग हा 85 झाला. रेषीय जोडीतील कोणाच्या मापाची बेरीज 180 अंश असते. मग हा 85 हा किती हा 85 अशी जर रेष पकडली तुम्ही किंवा अशी पकडा कोणती एक पकडा तर हा 85 हा किती असेल 95 असेल. कारण 95 आणि 85 180 हा 95 होईल कारण 85 95 किती होतील 180. रेषीय जोडी इकडे पहा हे वरचा पहा किंवा मग हा पहा असा 85 95 आणि इथे सुद्धा 95 हा 95 तर 95 हा 95 कारण विरुद्ध कोण एकरूप असतात. आता नाव द्या XMY 95 होईल निघाला 95 अंश. नंतर काय विचारलं XMP होईल 85 85 आणि हा PMQ होईल 95 झालं उत्तर. समजलं. विरुद्ध कोण एकरूप असतात. रेषीय जोडीतील कोणाच्या मापाची बेरीज 180 अंश असते. नीट लक्ष द्या. सांग किती हा ABC 60 अंश मग खालचा किती होईल 60 अंश. का बरं कारण काय विरुद्ध कोण एकरूप असतात असं म्हणायचं. DBE पण 60 अंश झाला. हा विरुद्ध कोण होता DBE 60 अंश. पुढे इकडला किती होईल 120 अंश. का बरं 120 अंश बरोबर सांगितलं. 120 अंश का बरं रेषीय जोडीतील कोण 180 अंश. रेषीय जोडीतील कोण 180 अंश हा 60 आहे म्हणून हा ABD हा 120 अंश आणि इकडला किती होईल मग 120 अंश. हा विरुद्ध कोण झाला CBE 120 अंश झालं उत्तर. समजलं का घ्या लिहून. विरुद्ध कोण एकरूप असतात. ABE इथला कोण काढायचा आणि FEG खालचा कोण हा तसंच विरुद्ध कोण एकरूप असतात. पहा माप कोण ABE हे बघा इकडला कोण 50 आहे मग हा 50च होईल. विरुद्ध कोण ABE 50 अंश ABE 50 अंश आणि DEB 130 म्हणजे हा खालचा FEG सुद्धा 130 अंश होईल. विरुद्ध कोण एकरूप असतात. हा विरुद्ध कोण याचा हा झाला 130 अंश. ठीक आहे. विरुद्ध कोण एकरूप असतात लक्षात ठेवा.